मध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत आंबट वरण। त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। 1 वाटी तूर डाळ, छोटा 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, 1 चमचा गूळ, हिंग, 2 चमचे चिंचेचा कोळ। तूर डाळ आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत। टोमॅटो बारीक चिरून आणि हिरव्या मिरच्या आपण अखंड चिरून ठेवणार आहोत। हे आपण कुकरला 3 शिट्या देऊन शिजवून घेणार आहोत। डाळ आपण 3 शिट्या देऊन शिजवून घेतली आहे। आपण मिक्स करून घ्यायची आहे। चांगली शिजली आहे। राई 1 मोठा चमचा आपण तेल घातलं आहे। राई टाकली आहे। 1 चमचा जिरे, कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, चिंचेचा कोळ, मिरची पावडर। मला मिरची नको असली तर नाही वापरली तरी चालेल। हिंग, चांगलं परतून घेऊया। डाळ घालूया। डाळ चांगली परतून घेऊया। पाणी घालूया। जेवढे आपल्याला पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी वापरायचं आहे। गूळ घालूया। तुम्हाला जर गूळ वापरायचा नसेल तर नाही वापरला तरी चालेल। गुळाने चांगली आंबट वरणाला चव येते। मीठ घालूया। डाळला आता चांगली उकळी देऊया। वरणला चांगली आता उकळी दिली आहे। गॅस बंद करूया। महाराष्ट्रातलं आपलं आंबट वरण बनवून तयार आहे। यामध्ये आपण लसूण कांदा काही वापरलं नाही आहे। तर अशा प्रकारे हे तुम्ही आंबट वरण करून बघा, एकदम चविष्ट झालं आहे। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।